Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आमच्या असोसिएशन गोवा ऑलिम्पिक असोसिएशन जवळजवळ 17-20 त्या संदर्भाचे कार्यक्रम लोकांक टोकियो ऑलिम्पिकाचे डिटेल माहिती आणि मोठ्या मी स्क्रीन बसून दोन कार्यक्रम करतात. हाजे अवेअरनेस बरे तरेन जावचे कोताच फाटलो हेतू आसा. साधारण फ्रायडे 23 जुलै ते 8 ऑगस्ट 2021 अशा 17 दीस ते ओपनिंग सेरेमनी आणि क्लोजिंग सेरेमनी तुमच्या हितूनातली आणि जवळजवळ 17 दीस आम्ही नॉर्थ गोव्यात हो कार्यक्रम करतले. नॉर्थ गोव्याचे इव्हेंट जो आसा तो केटीसी बस स्टँडाचेर जातलो आणि साऊथ गोव्याचो इव्हेंट आसा तो आगार म्युनिसिपल पार्क मारगांव बाजारचो आणि डेली 5 ते 7 डेली स्क्रीनिंग ऑलिम्पिकाचे इव्हेंट जे आसा ती स्क्रीनिंग जाता. त्याच्या संदर्भात विचारता म्हणजे आमचे गोवा ऑलिम्पिक संघटनेच्या वतीन राजेंद्र गुजिरो म्हणून नेमलेलो आसा. गोवा ऑलिम्पिक असोसिएशन आमचे संघटनेच्या वतीन ताजे नाव सगळे वेचून काढून भाऊ नोके करून ते आम्ही नाव काढलेल्या वी आर वेटिंग फॉर दी टोकियो कडल्यान मान्यता येवपाक.